नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये फ्रेंड्स मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते. या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती जे एक छोटंसं रोपटं दिसत आहे, हे जे रोपटं आहे ते आपल्या आरोग्यासाठी, या रोपट्याचा खूप सारा फायदा होत असतो. काही जणांना कदाचित हे ओळखूही आले असेल, ही आहे पानफुटी. पानफुटी याला काही भागांमध्ये पानबीज असं देखील म्हणतात. ही जी पानफुटी आहे ती पानापासून फुटली जाते. या ठिकाणाहून त्याला त्याचे रोपं तयार होतात. जर आपण हे जर पान कट करून यामध्ये लावलं तर त्याचे वेगवेगळे असे रोपं तयार होतात. हे जे छोटं तुम्हाला दिसत आहे, हे छोटं रोपटं, हे माझ्याकडं रोपटं होतं आणि त्याचं एक पान मी या ठिकाणी लावलं होतं, तर हे दुसरं देखील रोप याचं तयार झालेलं आहे. मित्रांनो, हे जे पानफुटीचं झाड आहे ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उपयुक्त आहे. प्रत्येकाच्या घरी असावं असं मला वाटते. तर हे जे पानफुटीचं झाड आहे, या पानफुटीच्या पानांमुळे आपल्याला किडनी स्टोन, आपण त्याला मुतखडा म्हणतो, आपल्याला जर मुतखडा झाला असेल तर आपल्याला लघवी अडखळत आल्यासारखी होते. वारंवार लघवीला आल्यासारखे वाटते. लघवी करताना जळजळ होणे, त्रास होणे, आणि या त्रासापासून मुक्त होण्यासाठी मित्रांनो हे झाड अतिशय उपयुक्त आहे. या पानफुटीचं एक किंवा दोन पानं आपण सकाळी उपाशीपोटी सेवन करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी हे पान कट करून घेणार आहे. तर आपण या पानाचं एक काळी मिरी ठेवून सेवन करायचं आहे. अशा पद्धतीनं हे पान घ्यायचं आहे. तर हे जे पान आहे ते आपण मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक आपण काळी मिरी ठेवायचं आहे. एक काळी मिरी ठेवून आपण हे पान आणि काळी मिरी आपण रोज सकाळी उपाशीपोटी सेवन करायचं आहे. जर तुम्हाला पान खाणे शक्य नसेल तर तुम्ही या पानांचा, दोन पानांचा रस काढायचा आहे आणि त्यामध्ये मिरी थोडीशी कुटून ॲड करायची आहे आणि त्याचं सेवन जर तुम्ही केलं तर मित्रांनो तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. हा किडनी स्टोनचा त्रास छोट्या MM पासूनचा जे खडे आहेत ते मोठ्या MM पर्यंत, तुमचे कितीही खड्याची साईज असू द्या, तो तुमचा मुतखडा पडून जाणार आहे. परंतु जर छोटे असतील तर पटकन पडतील आणि मोठे जर असतील तर थोडासा अवधी जास्त लागू शकतो. त्यामुळे तुम्ही सकाळी उपाशीपोटी सलग याचं सेवन करायचं आहे. साधारणतः तुम्हाला मोठा स्टोन असेल तर तुम्हाला 15 दिवस लागू शकतात. तर मित्रांनो, जर आपल्या शरीरामध्ये युरिक ॲसिडचं प्रमाण जास्त वाढलं असेल तर ते देखील बाहेर फेकण्याचं काम ही पानफुटी करत असते. आपल्या शरीरामध्ये युरिक ॲसिड वाढल्यामुळे आपल्या किडनीला इन्फेक्शन होऊ शकते. किडनीमध्ये जर काही इन्फेक्शन असेल ते देखील या पानाने बरे होते. तुम्हाला जर मूत्राशयाचा काही त्रास असेल, तुम्हाला जर लघवी करताना जळजळ होणे, तुमची जर लघवी पिवळी येत असेल, तरी देखील मित्रांनो या पानाची तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्हाला जर माहिती आवडली तर लाईक करा, शेअर करा, तसेच नो एव्हरीथिंग हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नवीन विषयाचं, नवीन व्हिडिओ असं मी लवकरच येत आहे. तोपर्यंत धन्यवाद.